करू शकतात काय सांगाल? कुठलेही याचे परिणाम होणार नाही. आणि मी जे बोललो त्या बोलण्याचा विक्रियास करण्याचं काम बीजेपी करते आहे. जनतेचे जे मूळ प्रश्न आहेत शेतकऱ्यांच्या विरोधातील काही कायदे, देश बेरोजगारांचा देश म्हणून विरोधात जातो. त्या देशात गरीब लोक अन्नविना मरत आहे आणि छोटा व्यापारी उद्ध्वस्त होत आहे. या सगळ्या व्यवस्थेच्या बद्दलची लोकांची ती डायव्हर्ट करण्याचा जो कुठलाही मुद्दा नाही त्याला डायव्हर्ट करण्याचा मुद्दा हे लोक करतात भाजपवाले. पण या ठिकाणी महत्वपूर्ण असं वाटतं की मी ज्या मोदीचा उल्लेख केला तो गावगुंड होता. ललित मोदी, नीरव मोदी जे भगोडे देश निघून पाळले असे मोदी अनेक या देशामध्ये आहेत. तर जे बदमाश असतील त्यांच्याबद्दलचं वक्तव्य गावकऱ्यांनी जी तक्रार केली मला, त्या तक्रारीवर मी बोलत होतो आणि काही भाषणामध्ये नव्हतो बोलत, लोकांच्या गर्दीमध्ये बोलत होतो, तक्रार आली म्हणून बोलत होतो. आणि म्हणून आज जे बीजेपी आदरणीय नरेंद्र मोदीजी देशाचे प्रधानमंत्री, त्या प्रधानमंत्री पदाची गरिमा संपवण्याचं काम जे भाजपने सुरू केलेली आहे, काँग्रेस पण याच्यावर या प्रधानमंत्री पदाची गरिमा जे भाजपचे नेते आणि कार्यकर्ते जे संपायला निघालेत त्यांच्या विरोधात काँग्रेस पण गुन्हे दाखल करेल. चंद्रशेखर बावनकुळे, तुमच्यावरती तुम्हाला एक चॅलेंज केलेला आहे की कुठला मोदी आहे त्याला 3 तासाच्या आतमध्ये हजर करा, नाही तर नाना पटोले स्वतः त्या मोदीच्या संदर्भात तक्रार करायला पोलीस स्टेशनमध्ये जाऊ, काय सांगा? असं आहे की हेच लोक जेव्हा देशाचे प्रधानमंत्री आम्हाला बनवाने आम्ही दाऊदला आणतो, अजूनपर्यंत दाऊद या देशात आला नाही. ज्यांनी पूर्ण देशाला बर्बाद केली, मुंबईसारख्या शहराला उद्ध्वस्त केलं, त्या यांनी लोकांना आश्वासन दिलं होतं ना. गुंड लोक मिळाले असते, नीरव मोदी आणि ललित मोदीला का पकडून आणत नाही ज्यांनी देश लुटला त्यांनी? आणि सुपारी घेऊन काही लोक बोलायला निघाले असतील तर त्यांची आणि माझ्याबद्दल बोलायची त्याची लायकी नाही आहे, त्याच्यामुळे त्याच्या प्रश्नाचं उत्तर देण्याचं काही कारण नाही. नितीन गडकरी यांनी नाना पटोले यांच्यावर गुन्हा नोंदवून मागणी केली. बिलकुल, कारण की मी चुकी केली तर बिलकुल व्हायला पाहिजे, पण मी चुकी केलीच नाही. मी मोदीचं नाव घेतलेलं आहे, मी काही नरेंद्र मोदी देशाचे प्रधानमंत्री असा कुठेही उल्लेख केलेला नाही. त्याच्यामुळे मूळ मुद्द्याला, कारण की गडकरी साहेब 18 रुपये पर लिटर व डिझेल पेट्रोलवर घेतात आहे, काही पैशाचा हिशोब त्यांना पुढच्या काळात द्यावा लागणार आहे. आणि मग त्या रस्त्यावर रस्त्याच्या जनतेच्या पैशानेच रस्ते करायचे आणि त्याच्यावर टोल लावायचे, ते रस्ते विकायचे विदेशी कंपन्याला, याही सगळ्या प्रश्नाला पुढे आम्ही जाऊ ना. कारण की मी काही चूक केली नाही, जे चूक केली